नमस्कार, मी दीपक. रेसिपी विथ दीपक चॅनल आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी सगळ्यांना खूप आवडते एवढे भारी चॉकलेट घेऊन आलेलो. चॉकलेट एकदम साधे आणि सोपे, एकदम झटपट होणारे चॉकलेट आहे. चला मग पाहू चॉकलेट कसे बनवायचे. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असतात तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटी दाबा, कारण की तुम्हाला भारी भारी व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की येईल. चला मग बनवू चॉकलेट कसे बनवायचे. चॉकलेट बनवण्यासाठी आज आपण मिल्क कंपाऊंड घेतलेला आहे आणि डार्क कंपाऊंड घेतलेला आहे. चला मग पाहू कसं बनवायचं आता चॉकलेट. सर्वात आधी मिल्क कंपाऊंड आपण फोडून घेऊ. आता पहिला प्लेट मध्ये काढू. या पॅकेटमध्ये 4 असे पीस आहेत. आता आपण 2 पीस बाहेर काढलेले आहेत. आता हे जे चॉकलेट बनवण्यासाठी आता आपल्याला हे 2 पीस लागणार आहेत, त्यासाठी आपण हे 2 पीस कट करून घेऊ. हे बघा, मिल्क कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड अशा पद्धतीने आपण 2-2 पीस घेतलेले आहेत. आता आपण हे दोन्हीही पीस किसून घेऊ. हे बघा, दोन्हीही कंपाऊंड आपण किसून घेतलेले आहेत. आता असं एक पातेलं घ्या. आता आपण त्याच्यामध्ये 1.5 तांब्या पाणी टाकणार आहे. हा एक तांब्या झाला. त्यानंतर हा अर्ध्या तांब्या, त्याला आता आपण चांगलं उकळून घेऊ. आता असं एक पातेलं घ्या. त्याच्यामध्ये जे आपण कंपाऊंड टाकणार आहे ते ह्याच्यामध्ये विरघळवायचं आहे. त्याआधी ही जी आपली पातेलं ह्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं जे आहे ना, त्या वाफेवर आपल्याला हे कंपाऊंड उतरवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जे टाकणार आहे ते आता आपण ह्याच्यावर ठेवू. आता आपण डार्क कंपाऊंड काढून घेऊ प्लेट पातेल्यामध्ये. आता ह्याला 2 ते 3 मिनिटं विरघळूपर्यंत चांगलं हलवून घ्यायला. हे बघा, पाणी सुद्धा चांगलं वाफ येत आहे पाण्याची सुद्धा. हे बघा, विरघळायला चालू झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, चांगलं हलवून घ्या. हे चॉकलेट एकदम सिंपल आहे, हे झटपट होतं. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला भारी भारी व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघा, अशा पद्धतीने तयार झालं पाहिजे. हे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याला साईडला ठेवून देऊ. हे असं खाली ठेवून चांगलं 1 मिनिट चांगलं मिक्स करून घ्या. हे बघा, 3 मिनिटं गॅसवर झाल्याच्या नंतर आपण जेव्हा बाहेर काढतो, हे बघा ऑटोमॅटिक पातळ व्हायला चालू होतं. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने तयार झालं पाहिजे. हे बघा, तयार झालेलं आहे. आता आपण मोल्ड मध्ये भरून घेऊ. हे बघा, आपल्याकडे 2 मोल्ड आहेत. मी स्टार शेपचं घेतलेलं आहे आणि राऊंड शेपचं घेतलेलं आहे. आता जे आपण हे जे तयार केलेलं जे आहे त्याच्यामध्ये भरू. हे बघा, स्टार शेप मध्ये आपण सर्व क्रीम भरून घेतलेले आहे. त्याला आता चांगलं असं टॅप करून घ्यायचं. आता हे बघा, टॅप केल्यामुळं थोडंसं बाहेर आलेलं आहे. त्याला आता एकदम चांगला शेप देण्यासाठी हा चाकू घ्यायचा. चाकूच्या साईडने एकदम बरोबर लेवल करायची. हे जे राहिलेलं आहे ते असं साईडला काढून एका वाटीला पुसायचं. हे बघा, आपलं असं तयार झालेलं आहे. चाकूच्या साईडने एकदम बरोबर करून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण दुसरं सुद्धा मोल्ड तयार करून घेऊ. हा मोल्ड आता फ्रीज मध्ये ठेवायचा आहे 5 ते 10 मिनिटं. हे सुद्धा बघा, राऊंड शेप सुद्धा भरून घेतलेला आहे. त्याला असं चांगलं टॅप करू. आता आपण ह्याला मगासारखं 15 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवून घेऊ आणि बाकीच्याही मिश्रणांचं असंच तयार करून घेऊ चॉकलेट. हे
बघा आपले 15 मिनिटं झालेले आहेत. आता ह्या मोल्ड मधनं आपण चॉकलेट बाहेर काढू. हे बघा अशा पद्धतीने चॉकलेट बाहेर काढायचं. हे बघा किती मस्त चॉकलेट तयार झालंय ना. हे बघा मोल्डला खालच्या साईडने प्रेस केलं ना एकदम बरोबर चॉकलेट आपलं बाहेर येतं. हे बघा एकदम मस्त. आता आपण चॉकलेटला रॅप करून घेऊ. असं रॅप पेपर तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आता असं ठेवायचं आणि ही जी चॉकलेटची डिझाईनची जी साईड आहे ती खालच्या साईडला ठेवायची आणि हे असं वरनं पॅक करायचं. आपले हे जे चॉकलेट आहेत ना एवढे ह्याच्यामध्ये आपले 75 चॉकलेट तयार झालेले आहेत. खूप आणि खूप टेस्टी आणि एकदम लवकर होतात. तुम्ही असं वाढदिवसाला नक्की करा. तुमच्या कोणाचं सेलिब्रेशनला हे करू शकता तुम्ही. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला भारी भारी व्हिडिओ बघायला भेटतील.